नमस्कार, मी सुनीता, सुनीताच किचन मराठीमध्ये तुमचं स्वागत। उपवासाच्या दिवशी नेहमीच आपल्याला चमचमीत चटपटीत खाण्याची इच्छा होत असते आणि त्यातलाच एक चमचमीत चटपटीत पदार्थ म्हणजे दहीवडे, आणि तो आज कसा बनवायचा ते मी तुम्हाला सांगणार आहे। दहीवडे बनवण्यासाठी हा एक बाउल भगर घेतली आहे आणि ह्या भगरीचा चौथा भाग साबुदाणा घेतला आहे आणि तो मी मिक्सरवर फिरवून घेतला आहे। त्याची छान पावडर तयार करून घेतली आहे अशा प्रकारची। ह्या पावडरचं टेक्स्चर अगदी रव्यासारखं आहे, खूप बारीक पण नाही आणि खूप जाडही नाही, रव्यासारखं आहे। त्यानंतर मी घेतले 2 वाफवलेले बटाटे, त्याचं मी साल काढून स्मॅश करून घेतले। दही घेतलं इथे, हा खरपूस भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट, थोडी साखर, हिरवी मिरची बारीक करून घेतलेली आहे आणि ही मीठ आहे आणि लाल तिखट। तर चला बघूया आपण कसा बनवायचा। गरम झाली आहे आणि हे जे आपण पावडर बनवून घेतली आहे ती पावडर आधी आपण ड्राय रोस्ट करून घ्यायची, म्हणजे कोरडी भाजून घ्यायची आधी। एक 5 मिनिटं थोडं गरम करून घ्यायचं आहे। इथे हे गरम झालंय, आता आपण ते काढून घेऊ। इथे आता थोडंसं तेल घातलंय मी आणि तेल आता थोडंसं गरम पण झालंय। त्यामध्ये आपण घालूया थोडीशी हिरवी चटणी, थोडंसं मीठ, आणि यात घालूया आपण हे पीठ आणि इथे छान थोडंसं परतून घेऊया। आता याला आपण पाण्याने थोडंसं शिजवून घेणार आहे। जर का तुम्हाला जास्त आंबट आवडत असेल कुणा घरामध्ये, तर आंबट करायचं असेल तर यामध्ये ताकही टाकू शकता तुम्ही, आणि त्या ताकाने त्याला थोडंसं आंबटपणा येतो। तर मग मी आंबट मला करायचं नाही, त्यामुळे मी पाणी घालून ते शिजवून घेणार आहे। आता हे जे काही पीठ आहे ते शिजून झालंय आणि त्याच्यात आपण घालणार आहे हा बटाटा जो आहे आपण स्मॅश करून ठेवला आहे, तो बटाटा आपण याच्यात मिक्स करू। भगर ही थोडी हलकी असते पचायला आणि भूकही लागते पटकन भगर खाल्ल्यानंतर। तर आपण त्याच्यामध्ये 1-2 बटाटे घातले, त्याच्यामुळे थोडा हेवीपणा त्या बटाट्यांमुळे येऊन जातो। तर आपण यात अजून थोडंसं कूट घालणार आहे शेंगदाण्याचा, जो भाजून आणि तयार केलेला आहे तो 1 ते 2 चमचा मी याच्यामध्ये घालते। त्याची पेस्ट केलेली आहे आणि ती 1-2 चमचे मी घालते। आता आपलं हे पीठ जे आहे हे शिजून झालेलं आहे आणि आता आपण त्याला एक वाफ देऊन घेऊ आणि नंतर गार करायला ठेवू। मध्ये छान वाफ तयार झालेली आहे आणि हे आपण काढून घेऊ आणि गॅस बंद करून ते छान थंड होऊ देऊ। पर्यंत थंड होतं तोपर्यंत आपण पुन्हा तेल तापायला ठेवू आणि हे थंड झालं की त्याचे बॉल बनवायला घेऊ।
वड्याचं पीठ थंड होतं तोपर्यंत आपण हे दही जे आहे ते फेटून घेऊ। त्यासाठी आपण ह्या दहीमध्ये टाकणार आहोत थोडी साखर आणि हे छान असं फेटून घ्यायचं। आणि ह्या असं हातानेच फेटून घ्यायचं आहे, मिक्सरवर चालवायचं नाही, कारण मिक्सरवर फेटून घेतलं तर ते खूप पाण्यासारखं होतं आणि त्याचा बॉन्ड तुटून जातो सगळा। तर आपल्याला तो पण तुटू द्यायचा नाही आणि छान अशा प्रकारे फेटून घ्यायचं आहे। आता हे पीठ आपलं थंड झालं आहे। आपण इथे तेल असं हाताला लावून घ्यायचं आहे आणि छोटे छोटे बॉल्स या पिठाचे बनवून घ्यायचे आणि पूर्ण थंड झाल्याशिवाय तेलामध्ये सोडायचे नाही, कारण ते फुटण्याचे किंवा बिघडण्याचे जास्त चान्सेस असतात। आता आपले वडे जे आहेत ते तळण्यासाठी रेडी झालेले आहे। आता आपण ते तळून घेऊया। आता इथे तेल तापलं आहे आणि आता मी त्यामध्ये हे वडे सोडून घेते। मीडियम हीटवर ते होऊ द्यायचे। सुरुवातीला ते असे चिटकतात, नंतर ते आपल्याला असे काढून घ्यावे लागतात। 1-2 मिनिटं तळल्यानंतर ते असे सोडून घ्यावे लागतात। मोठ्या फ्लेमवर तळून घेतले तरीही चालतात, थोडेसे असे गोल्डन कलर झाला की काढून घ्यायचे। याला आता हळूहळू असा गोल्डन रंग येतोय आणि हे पीठ वड्यांचं शिजलेलं असल्यामुळे आतमध्ये शिजण्याची काही एवढी म्हणजे गरज नाही आहे, कारण ते ऑलरेडी शिजलेलं आहे। आपल्याला फक्त वरतून ते फ्राय करून घ्यायचं आहे। त्याला छान कलर आला की आपण ते काढून घेणार आहोत। इथे कलर खूप छान आला आहे या वड्यांना। आता मी ते काढून घेते। आता मी दुसरी बॅच सोडून घेते। हे तेल आहे ना लवकर थंड होतं, म्हणजे आपण एक 4-5 वडे सोडले की लवकर थंड होतं, त्यामुळे आधी कडकडीतच तेल हवं। खूप असं मीडियम किंवा कमी फ्लेमवर तापवलेलं तेल नको। आता आपल्याला दुसऱ्या बॅचचे पण दही वडे छान तळून झालेले आहे। बघा किती सुंदर कलर आला आहे त्याला। आता हे आपण काढून घेऊ। आता आपण छान सर्व करून घेऊया ते। वाव, काय सुंदर दिसतंय ते।
आणि त्यावर थोडंसं असं लाल तिखट. तर कशी वाटली आजची उपवासाच्या दहीवड्यांची रेसिपी? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. आता भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.